या रविवारी आम्ही गेलो होतो फार्म हाऊसवरती. तर तिथे एका झाडाखाली मला ह्या बिया सापडल्या. ॲक्च्युली माझ्या लहानपणी ना मी हे खूप गोळा करायची माझ्या आजीबरोबर. हे झाडाखाली बघा भरपूर पडलं होतं. ह्याला काय बोलतात? कोणाला माहीत आहे का? मला असं वाटतं हे माळा बनवतात ना त्याच्यामध्ये यूज करतात. जर माहीत असेल तर कमेंट करून सांगा. फार्म हाऊसचा फुल व्हिडिओ लवकरच आपल्या व्हिडिओमध्ये येईल.